भरपूर विषय येतात की लोकांना राजवाडामध्ये येणं अडचण होते आहे, काय आमच्यावर संपर्क करायला अडचणी होतील. पण मी तुम्हाला 100% खात्रीने सांगू शकतो, तुम्ही म्हणजे आमच्याकडे कोण हॉटेलमध्ये पण कामं करायला येतात आणि आम्ही संपर्क कोण करतो म्हणजे आमचे कार्यकर्ते असतील आणि केव्हा पण आज म्हणजे ह्या 10-12 दिवसामध्ये म्हणजे युनानी साहेब असतील ते प्रचारामध्ये जातात. पण तुम्ही आमच्या कोण आपल्यासोबत हॉटेलमध्ये काम करतात कार्यकर्ते असतील आणि ह्या छोट्या मागच्या काळामध्ये युनानी साहेब केव्हा फिरत होते ह्या शहरामध्ये आणि मागचे माझे 3-4 वर्ष ह्या गावामध्ये प्रवास करताना ग्रामीण भागमध्ये प्रवास करताना केव्हा पण आपलं संपर्क राहिलं आहे. आम्ही एक सामान्य व्यक्तीसारखीच वागलो आहे आणि एक सामान्य घरांवरून असंच आहे तसंच आम्ही वागतो आणि एक मित्रासारखंच आम्ही राहतो तुमच्यासोबत. तर भरपूर लोक विषय मांडायला त्यांना सोपं पडतं आहे आणि मी असंच 100% तुम्हाला घेतरीने सांगू शकतो की आम्ही तुमच्यासाठी 24 तास उपलब्ध राहणार. आम्ही तिथं तुमच्याकडे काम करणारच. आम्ही तुमच्या दरवाजापर्यंत पोचणार. आम्ही या नगरपालिकेच्या ऑफिसमध्ये पण बसणार, पण आपण तुमच्या लोकांच्या दरवाजापर्यंत पोचणार, तुमच्या अडचणी समजून घेणार आणि तुमचं काम कसं पूर्ण होईल आणि तुमच्या अडचणी कसे सॉल्व्ह होतील त्याच्यावर आपण लक्ष देऊन काम करणार.